श्री स्वामी समर्थ। आज आपण कवठाचे शरबत बनवणं शिकणार आहोत। चला तर वळूया कृतीकडे। सर्वप्रथम एक कवठ फोडून त्यामधला गर काढून घेऊया। नंतर एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये कवठाचा गर टाकून घेऊया व नंतर चवीपुरता गूळ आणि त्यानंतर संधे मीठ यासाठी की ते आरोग्यासाठी चांगले असते। नंतर काळे मीठ। जर तुम्हाला उपवासासाठी पाहिजे असेल तर काळे मीठ नका घालू, फक्त संधे मीठाचा वापर करा। एक मिरची पाहिजे असेल तर टाका, नाही तर स्किप करा। नंतर पुदिन्याचे पत्ते, नंतर एका लिंबाचा रस। तुम्हाला हवे असल्यास अर्धे पण टाकू शकता। अशा या पद्धतीने सगळे मिश्रण असे छान एकत्र करून मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया। तुम्हाला आवश्यक तेवढे पाणी घाला व गाळणीने गाळून घ्या। नंतर एका काचेच्या जारमध्ये टाकून असे या पद्धतीने नंतर त्यामध्ये आईस क्यूब टाकून घ्या। अशा प्रकारे आपले कवठाचे रिफ्रेशिंग शरबत तयार। धन्यवाद।